Hello everyone, is it audio video clear? हॅलो एव्हरीवन, आवाज येतोय सर्वांना? एकदा मला कमेंट करून कळवा बरं. चला यस, आवाज येतोय? चला एकदा सेशन शेअर करा रे लवकर. एवढं एकदा काम करा, एक सेकंद वेळ द्या तुमचा, 1-2 मिनिट वेळ घेतो. एकदा सेशन शेअर करा बरं. चला, म्हणजे कसं मला पण थोडस एनर्जेटिक फील होईल जास्त मुलं लाईव्ह बघून. यस यस, चला मॅक्सिमम मुलांनी सेशन शेअर करा. ओके, ऑडिओ व्हिडिओ एव्हरीथिंग इज ओके. चला व्हेरी गुड इव्हनिंग टू ऑल ऑफ यू अँड वेलकम टू द सेशन. आज आपण या ठिकाणी महाट्रान्सको 2023चा एक टेंटेटिव्ह पेपर काय असू शकतो, जेणेकरून तुम्हाला त्याची एक आयडिया येऊन जाईल की कुठल्या टॉपिकला जास्त कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे आणि कुठल्या टॉपिकला कमी कॉन्सन्ट्रेट केलं तरी थकण्यासारखं आहे. हे पॉइंट तुम्हाला सगळे आज क्लिअर होतील. फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की मॅक्सिमम सेशन शेअर करा, जेणेकरून मला पुढच्या काही गोष्टी सांगता येतील तुम्हाला. यस, ओके. केलं एकदा सेशन शेअर केलं. चला बघा मित्रांनो, इंट्रोडक्शन देतो. काल पण दिलं होतं, आज पण देतो. मी राहुल काळे. I cleared GATE 2018, 2019, 2020. Also, I cleared Junior Engineer DISCOM 2019, and recently I cleared MAHATRANSCO JE 2022. Now, येणाऱ्या एक्झाम साठी, येणाऱ्या महाट्रान्सको जेईच्या एक्झाम साठी ज्या काही आपल्या 390 जागा आहे, या 390 जागेसाठी कशा पद्धतीने पेपर सेट होऊ शकतो, कशा पद्धतीने पेपर सेट केला जाऊ शकतो, कुठले कुठले क्वेश्चन येऊ शकतात, हा एक मॉडेल पेपर असेल. एक गॅरंटी नक्की देतो, या मॉडेल पेपर पैकी अंदाजे तुमच्या येणाऱ्या एक्झाम साठी कमीत कमी म्हणता येईल आपल्याला याच्यातले 20 ते 22 क्वेश्चन्स हे ऍज इट इज किंवा त्या पॅटर्नचे म्हणता येईल आपल्याला. ऍज इट इज नाही म्हणता येणार, पण त्या पॅटर्नचे किंवा त्या टॉपिकवर क्वेश्चन डिझाईन होणार. ओके, भलेही आपण 50 क्वेश्चन डिस्कस करणार आहोत, परंतु त्या 50 क्वेश्चनच्या पाठीमागे तुमचे 200 क्वेश्चन या ठिकाणी कव्हर होणार आहे. तर सगळ्यांनी पेशन्सफुली राहा. हा जो सेशन आहे त्यात तुम्हाला एक लाईन आउट येऊन जाईल की कशा पद्धतीने अप्रोच झालं पाहिजे, कुठल्याही येई एक्झाम साठी कसे कुठल्या कुठल्या पॉइंटवर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. नाही तुमच्या कमेंट चेक करतो, तुमचं म्हणणं काय ते ऐकतो. 1 मिनिट वेळ द्या मला फक्त. बघा, महाजनको रिझल्ट कधीपर्यंत डिक्लेअर होईल? महाजनकोचा रिझल्टचं काही आयडिया नाही. बघा, जेव्हा रिझल्ट डिक्लेअर होईल तेव्हा सगळ्यांनाच कळणार आहे. त्यामुळं कुणी वरी करू नका, कारण जसं ट्रान्सकोचं प्रिडिक्शन करता येत होतं तसं महाजनकोचं प्रिडिक्शन करता येत नाही. स्कोअर 49.61. ठीक आहे. बघा, येस येस, घेणार, काळजी नका करू. तुमचे 2-4 मॉडेल पेपर असेच येत जातील, जेणेकरून तुम्हाला जास्त याची हेल्प होईल आणि कशा पद्धतीने पेपर सेट केला जाऊ शकतो किंवा येणारा ट्रान्सकोचा पेपर मध्ये
कुठले कुठले मेन पॉइंट येऊ शकतात एक्झाम ओरिएंटेशननी ते तुम्हाला इथं क्लिअर होतील. करायचं सेशनला स्टार्ट. एकदा सगळ्यांनी थम्सअप द्या कमेंट सेक्शन मध्ये, जेणेकरून या ठिकाणी मॅक्सिमम मुलांनी लाईव्ह यायचंय, मॅक्सिमम मुलांनी लाईव्ह यायचंय, सेशन शेअर करायचंय प्रॉपर वेने. येस, ओके. ठीक आहे, करायचं सुरुवात करायची. बघा, दिस इज माय इंट्रोडक्शन. आपण बघता सध्या कुठल्या किती जागेसाठी 390 जागा असिस्टंट इंजिनियर साठी हा मॉडेल पेपर असेल. बघा, आपल्या 2 बॅचेस आहे, एक टेक्निशियनचे आहे आणि एक असिस्टंट इंजिनियर येई चे आहे. त्याची 390 सीट आहे. त्याची डिटेल ऍडव्हर्टाईज एक 2-4 दिवसात येऊन जाईल वेबसाईटला, त्यावेळेस आपल्याला कळेल. बघा, ज्यांना व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, डिस्क्रिप्शन मध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. ती व्हॉट्सअप ग्रुपची लिंक जॉईन करू शकता, लिंकने व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. बघा, आज या ठिकाणी आपण किती क्वेश्चन्स बघणार आहे? बघा, आज या ठिकाणी आपण 50 क्वेश्चन्स बघणार आहोत. हे 50 क्वेश्चन्स पैकी आउट ऑफ 50 क्वेश्चन्स 20 to 22 क्वेश्चन या पॅटर्नवर असतील. कारण मी स्वतः तुमच्या समोर एक्झाम क्लिअर करूनच आलेलो आहे. एक्झाम क्लिअर केलेली आहे 2022 ची. कुठली? तर तुम्ही ज्या एक्झामची प्रिपरेशन करता, ज्या डिपार्टमेंट मध्ये तुम्हाला जायचंय, जो महाट्रान्सको ही इंडियातली सगळ्यात 1 नंबरची कंपनी मानली जाते, ती गव्हर्नमेंट अंडरटेकिंग कंपनी आहे. त्या एक्झाम साठी तुम्ही जी प्रिपरेशन करत आहात त्याचीच एक्झाम मी क्लिअर केलेली आहे रिसेंटली. त्यामुळे जे काही क्वेश्चन्स असेल ते व्यवस्थित बघा, तुम्हाला आयडिया येऊन जाईल. बघा, या ठिकाणी मी डिटेल क्वेश्चन घेतलेले नाही, पण कशा पद्धतीने क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो टॉपिकवर याची एक आपल्याला आयडिया येऊन जाईल. बघा, क्वेश्चन नंबर 1 काय सांगा, क्वेश्चन कसा येऊ शकतो? एखादा इलेक्ट्रिकल नेटवर्क मध्ये RTH आणि VTH फाइंड करायला येऊ शकतो. सपोज हा एक आपल्या समोर एक नेटवर्क आहे, एक नेटवर्क दिलेला आहे आपल्या समोर, आणि आपल्याला या ठिकाणी AB ब्रांच सांगितलेली आहे. दिस इज द लोड रेजिस्टन्स RL, this is the R1 ohm resistance, this is the R2 ohm resistance, and now here I am going to connect one voltage source, that is a V. आणि तुम्हाला विचारलं find voltage across AB. काय विचारलं? find voltage across AB किंवा find RTH, R equivalent find करायला विचारलं, find VTH or either find RTH. याच्यावर क्वेश्चन महाडिस्कॉम, डिस्कॉम येईला दिसला होता, डिस्कॉम जेईला दिसला होता 2018-2019 मध्ये. ऍज वेल ऍज ट्रान्सको येईला पण क्वेश्चन दिसला होता. ट्रान्सको येईला पण याच्यावर क्वेश्चन 2017 मध्ये होता आणि 2018 मध्येही याच्यावरती क्वेश्चन डिझाईन झाला होता. कधी? 2017 आणि 2018 मध्ये याच्यावर क्वेश्चन डिझाईन झाला होता. पहिल्या क्वेश्चनची आयडिया आली, कशा पद्धतीने क्वेश्चन डिझाईन होऊ शकतो. एक इलेक्ट्रिक सर्किट देतील, त्याच्या कुठल्या तरी पर्टिक्युलर ब्रांचच्या अक्रॉस आयदर RTH फाइंड करायला विचारतील किंवा आयदर VTH फाइंड करायला विचारतील. तर असा क्वेश्चन आला तर कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचा? ऑलरेडी हा जो सेशन आहे ते फ्रेशर मुलं आहेत त्यांच्यासाठी तर आहेत, पण जे एक्सपिरियन्स आहेत, जे 2-3 वर्षापासून अभ्यास करतायत, 2-3 वर्षापासून तयारी करतायत, त्यांच्यासाठी हे एक चांगली अपॉर्च्युनिटी म्हणता येईल. त्यांच्यासाठी एक व्यवस्थित क्वेश्चन कशा पद्धतीने डिझाईन होऊ शकतो, फाइंड RTH किंवा फाइंड VTH म्हणजे काय रे, त्याच्यावर आपल्याला क्लिअर होतं. थेवेनियन थिअरम, जो काय थेवेनियन थिअरम आहे, म्हणजे नेटवर्क अनालिसिस मध्ये जे काही नेटवर्क सर्किटचे थिअरम आहे, नेटवर्क सर्किटचे थिअरम कुठले कुठले, जो काही आपला सुपरपोजिशन थिअरम आहे, तो सुपरपोजिशन थिअरम, नेक्स्ट थेवेनियन्स थिअरम, नेक्स्ट मॅक्सिमम पॉवर ट्रान्सफर थिअरम, नेक्स्ट आहे आपल्याकडे मिलमॅन्स थिअरम. कुठला मिलमॅन्स थिअरम. हे वेगवेगळे थिअरमवर तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ओके, आयडिया क्लिअर झाली कशा पद्धतीने क्वेश्चन डिझाईन होऊ शकतो. येस, एकदा सेशन शेअर करा बरं. चला, पाहिजे तेवढे लाईव्ह मला दिसत नाहीये, जेवढे लाईव्हचं मी एक्सपेक्टेशन्स केलंय तुमच्याकडनं तेवढे लाईव्ह मला दिसत नाहीये. त्यामुळे एकदा सेशन शेअर करा, जेणेकरून माझी एनर्जी अजून वाढेल. ओके, चला सेशन शेअर करा, मॅक्सिमम सेशन शेअर करा.
मॅक्सिमम सेशन शेअर करा जेणेकरून बघा हा झाला पहिला क्वेश्चन. ओके, कळालं? अंडरस्टँड? सगळ्याला कळालं ना? झटपट लक्ष द्या इकडे, कुणी टाइमपास करायचा नाही. या ठिकाणी मॉडेल पेपर बघायचा आहे, त्या हिशोबानेच क्वेश्चन तुमचा डिझाईन होईल, त्या हिशोबानेच तुमचा या ठिकाणी पेपरला क्वेश्चन्स येतील. पहिला क्वेश्चन क्लिअर झाला? ओके, ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, लक्ष द्या. टाइम कॉन्स्टंट फॉर RC and RL circuit. What is the time constant for RC and RL circuit? First of all, you have to remember that what is the definition of time constant. What is the definition of time constant? Time constant represented by a Greek letter tau. Greek letter tau याने time constant represent केला जातो. Time constant म्हणजे काय? Time constant म्हणजे RL सर्किट साठी time constant वेगळा, RC सर्किट साठी time constant वेगळा. ओके, there are two definitions. Time constant च्या दोन definition येतात. It is the time required to achieve 63.2% of its final value or either 38.2% of initial value. काय सांगितलं? Either 38.2% of initial value, initial value च्या 38.2% टाइम अचीव करण्यासाठी लागलेला टाइम म्हणजे टाइम कॉन्स्टंट किंवा 63.8%, सॉरी 38.8% of initial value, 63.2% of 37.8% of initial value, or 63.2% of its what final value. काय फायनल व्हॅल्यूच्या या ठिकाणी टाइम कॉन्स्टंटची डेफिनेशन आपल्याला सांगता येईल. अजून टाइम कॉन्स्टंट बद्दल काय सांगता येईल तर टाइम कॉन्स्टंट फॉर RL सर्किट, कॉन्संट्रेट एव्हरीवन. सर कमेंट दिसत, स्क्रीन ऑन करा. टाइम कॉन्स्टंट फॉर RL सर्किट, RL सर्किट साठी टाइम कॉन्स्टंट काय असेल किंवा C सर्किट साठी टाइम कॉन्स्टंट काय असेल. लक्ष द्या, RL सर्किट म्हणजे काय? रेजिस्टन्स अँड इंडक्टर त्याच्यात असणार आहे. RC सर्किट म्हणजे काय? रेजिस्टन्स अँड कॅपॅसिटर त्यामध्ये असणार आहे. ओके, फॉर RL सर्किट व्हॉट शुड बी द टाइम कॉन्स्टंट फॉर RL सर्किट? Time constant tau equals to L by R. This is the time constant. What is the unit of time constant? Second. Second is the unit of time constant. And for RC circuit, what should be the time constant? For RC circuit, time constant must be R into C. What it is? R into C. What is clear? इथपर्यंत clear आहे? Yes, understand everyone? इथपर्यंत कुणाला काही अडचण आहे का? नाही ना? एकदा कमेंट करून कळवा बरं. चला, कुणाला काही अडचण आहे? RL सर्किट आणि RC सर्किट ह्या टाइम कॉन्स्टंट वर तुम्हाला क्वेश्चन डिझाईन होऊ शकतो. अशा पद्धतीनेच तुम्हाला क्वेश्चनचं व्यवस्थित मॅनेजमेंट करायचंय जेणेकरून तुम्हाला क्वेश्चन टॅकल करत असताना काही अडचण येणार नाही. ऑडिट क्लिअर आहे? क्लिअर आहे सर्वांना? ओके, समजलंय सगळ्यांना? एकदा कमेंट करून कळवा पटपट. चला, कशा पद्धतीने क्वेश्चन्स डिझाईन होतील आयडिया आली? कशा पद्धतीने क्वेश्चन्स डिझाईन होतील आयडिया आली का? ओके, नेक्स्ट क्वेश्चन नंबर 3 काय येईल? ड्युरिंग स्टडी स्टेट कंडिशन. ड्युरिंग स्टडी स्टेट कंडिशन इट मीन्स T equals to what? Infinite time. What is the meaning of T equals to infinite? Suppose this is our switching condition. Concentrate. Now here is the initial point at T equals to 0. Here is the point where T equals to 0 minus. Here is the point where T equals to 0 plus, and here is the point where T equals to infinite. In network circuit, for steady state analysis point of view, this is important. Concentrate. See. Now at T equals to 0 minus, or we can say that T equals to infinite minus. This T equals to 0 minus or T equals to infinite minus, this is known as a steady state. This is known as steady state. And T equals to 0 plus, this state is known as what, sir? This state is known as a transient state. What? Transient state. And T equals to infinite, this state is known as again a steady state. Again a steady state. Now here we are going to consider, see, suppose this is my network and this is the time constant as a T equals to 0 plus. This is a time constant where T equals to 0 plus. Yes or no? At T equals to 0 plus,
at t equals to 0 plus, it means just switch closing. Just after the switch closing, what will be the behavior of inductance? What will be the behavior of capacitance? At t equals to 0 plus, what should be the behavior of inductance? What should be the behavior of capacitance? And at t equals to infinite, it means at a steady state. Which state? At a steady state. What should be the behavior of inductance and what should be the behavior of capacitance? Okay, हे पॉइंट तुमच्या अपकमिंग येई एक्झाम साठी इम्पॉर्टंट आहे. पेपर देताय ट्रान्सकोचा, एकदम व्हाईट कॉलर जॉबचा पेपर देताय, पेपरची क्वालिटी लेवल पण तशीच असेल. ठीक आहे, सेशन शेअर करा बरं. चला सेशन शेअर करा. सेशन शेअर करा, चला पटपट. ओके, गॉट इट. चला सेशन शेअर करा, लाईक करा, सेशन लाईक करा. चला सर, सगळ्यांना समजतंय कशा पद्धतीने क्वेश्चन डिझाइन होऊ शकतो? समजतंय सगळ्यांना? ओके ओके, चला घ्यायचा नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन घ्यायचा, नेक्स्ट क्वेश्चन घ्यायचा. चला 50 क्वेश्चन व्हायचे आपले. पटापट पटापट रिप्लाय देत चला. मॉडेल पेपर बघतोय. मॉडेल पेपरचा अर्थच असा होतो. येस, जायचं नेक्स्ट. ओके, नेक्स्ट क्वेश्चन कशा पद्धतीने डिझाइन होईल बघा. टाइम कॉन्स्टंट वर सांगितलं. स्टेडी स्टेट कंडिशन मध्ये एक म्हणजे त्याला ट्रान्झिएंट स्टेट म्हणतो. व्हॉट विल बी द बिहेवियर ऑफ इंडक्टन्स अँड कॅपॅसिटन्स? इंडक्टर ऍक्ट लाइक अ ओपन सर्किट कॉन्सन्ट्रेट at a transient state. At a transient state means just switch closing t equals to 0 plus. T equals to 0 plus la inductor will act as what, sir? Inductor will act as a open circuit. Capacitor acts like a short circuit. Initially there will be a no any energy source applied here. कुठल्याही प्रकारचा जर सोर्स या ठिकाणी अप्लाइड केला नसेल, means circuit is at rest position. कुठल्या पोझिशनला आहे सर्किट? रेस्ट पोझिशनला आहे सर्किट आपला. तर सर्किट रेस्ट पोझिशनला असेल म्हणजे कुठलाही एनर्जी डिलिव्हरिंग सोर्स नसेल. at t equals to 0 plus inductor will acts like a open circuit and capacitor will acts like a short circuit. And at a steady state, what, sir? तर suppose initially जर सर्किट रेस्ट कंडिशनला नसेल तर if circuit is at no, if circuit is at rest condition, circuit rest condition means no energy delivering source, no energy delivering source, कुठलाही प्रकारचा एनर्जी डिलिव्हरिंग सोर्स नसेल. इन दॅट केस यालाच काय म्हणतो? at t equals to 0 plus. at t equals to 0 plus means स्टेडी स्टेट का ट्रान्झिएंट स्टेट, यालाच म्हणतो ट्रान्झिएंट स्टेट. आणि या ट्रान्झिएंट स्टेट मध्ये इंडक्टर विल ऍक्ट लाइक व्हॉट? इंडक्टर विल ऍक्ट लाइक ओपन सर्किट अँड कॅपॅसिटर विल ऍक्ट लाइक अ शॉर्ट सर्किट. नाउ suppose this is a case number 1, this is case number 2. If circuit is at no rest condition means what? No rest condition means there will be a energy delivering source will be present. जो काही एनर्जी डिलिव्हरिंग सोर्स आहे तो एनर्जी डिलिव्हरिंग सोर्स काय प्रेझेंट आहे. इन दॅट केस t equals to 0 plus ला इंडक्टर विल ऍक्ट लाइक अ करंट सोर्स. कुठला? करंट सोर्स. and capacitor will act like what, sir? Voltage source. कॅपॅसिटर कसा ऍक्ट करेल? कॅपॅसिटर त्या ठिकाणी व्होल्टेज सोर्स सारखा ऍक्ट करेल. याला म्हणायचं मॉडेल पेपर. आणि अशा पद्धतीने क्वेश्चन काय होतात तुमचे डिझाइन होऊ शकतात. सो तुम्ही ही काळजी घेतली पाहिजे. यस, यस ऑर नो?
क्लिअर आहे? इथपर्यंत क्लिअर ना? सपोज हे होतं कुठल्या स्टेटला? ट्रान्झिएंट स्टेटला. कुठल्या स्टेटला होतं रे? ट्रान्झिएंट स्टेटला. परंतु t equals to infinite. T equals to infinite means what? Sir, steady state condition na? Yes sir, this is the steady state condition. So at steady state condition, inductor will act like what? Inductor will act like a what? Short circuit, and capacitor will act like a ओपन सर्किट. याच्यावरती क्वेश्चन डिझाईन होण्याची दाट शक्यता आहे अपकमिंग येई एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू. अपकमिंग येई एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू याच्यावर मॅक्सिमम क्वेश्चन डिझाईन होण्याचे चान्सेस जास्त आहेत. गॉट इट? कॉन्सन्ट्रेट. सी, हे होतं आपल्याकडे स्टेडी स्टेट कंडिशन, ट्रान्झिएंट स्टेट कंडिशन, त्याचे डिफिनेशन्स आणि इंडक्टर आणि कॅपॅसिटरचं बिहेवियर. गॉट इट? समजतंय सगळ्यांना? समजतंय सगळ्यांना? नेक्स्ट क्वेश्चन बघा कशावर असू शकतो. जर याच्यावर थिअरी क्वेश्चन डिझाईन करण्याचं जर त्यांनी ठरवलं तर थिअरी क्वेश्चन याच्यावर थेरमच्या स्टेटमेंटवर येऊ शकतो. कशावरती? स्टेटमेंटवर क्वेश्चन येऊ शकतं. कुठल्या? थेरमच्या स्टेटमेंटवरती. आपल्याकडे वेगवेगळे थेरम आहे. सुपरपोजिशन थेरम आहे. नेक्स्ट आपल्याकडे ड्युअलिटी थेरम आहे. नेक्स्ट कुठला? मिलमॅन्स थेरम आहे. नेक्स्ट टेलिजन्स थेरम आहे. दिस ऑल थेरम वर्क ॲट अ लिनियर active and bilateral network, lab network. You have to remember that. Only lab network. Lab means what? Linear network. कुठले? जे काही सगळे थेरम आहे, सगळे थेरम लिनियर एक्सेप्ट आहे, सांगतो लिनियर, ऍक्टिव्ह अँड बायलॅटरल. कुठला? लिनियर, ऍक्टिव्ह अँड बायलॅटरल नेटवर्क साठी सगळे थेरम वर्क करतात. Means it follows the homogeneity and what? Linearity. It follows the homogeneity and linearity. काय फाइंड करतो? फॉलो करतो. इट फॉलोज द होमोजिनिटी अँड लिनियरिटी. सो यालाच काय म्हणतो? होमोजिनिटी अँड लिनियरिटी. सगळे थेरम फॉलो करतात, पण एक असा थेरम आहे तो होमोजिनिटी अँड लिनियरिटी फॉलो करत नाही. तो म्हणजे आपला कुठला सोर्स? कुठला थेरम? टेलिजन्स थेरम. कुठला थेरम? टेलिजन्स थेरम. टेलिजन्स थेरम. इट विल अप्लाय फॉर बोथ linear as well as non-linear. Both linear as well as non-linear साठी अप्लाय केला जातो. कुठला थेरम? टेलिजन्स थेरम. कुठला? टेलिजन्स थेरम. बोथ लिनियर as well as non-linear साठी अप्लाय केला जातो. बघा आपल्याला 50 क्वेश्चन्स बघायचे मित्रांनो. मला एकदा सगळ्यांनी कमेंट करून कळवा हा मॉडेल पेपर तुमच्यासाठी कसा वाटतो. हा मॉडेल पेपरवरून तुम्हाला काय आउटपुट भेटतं की नाही भेटत आता कमेंट करा बरं. चला फास्ट स्पीड. चला फटाफट कमेंट करायच्यात व्यवस्थित, जेणेकरून मला तुमच्या कमेंट व्यवस्थित दिसतील. आणि यस अंडरस्टँड. यस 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 ओके. एकदा सगळ्यांनी रिप्लाय करा व्यवस्थित प्रॉपर. ओके. कळाला क्वेश्चन कसा येऊ शकतो? कळाला क्वेश्चन कसा येऊ शकतो? थेरम येणार आहे. थेरम. या थेरमच्या स्टेटमेंटवर क्वेश्चन डिझाईन होऊ शकतो बाळांनो. किंवा कंडिशन फॉर मॅक्सिमम पॉवर ट्रान्सफर. व्हॉट शुड बी द कंडिशन फॉर मॅक्सिमम पॉवर ट्रान्सफर? कंडिशन फॉर मॅक्सिमम पॉवर ट्रान्सफर. लक्ष देऊन ऐका, याच्यातच तुमच्या मॅक्सिमम कन्सेप्ट क्लिअर होतात. कंडिशन फॉर मॅक्सिमम पॉवर ट्रान्सफर. मॅक्सिमम पॉवर ट्रान्सफरची कंडिशन फॉर डीसी नेटवर्क. कॉन्सन्ट्रेट. For DC network, load resistance equals to Thevenin resistance, and for AC network, ZL equal to ZS complement. What is meaning of complement? Conjugate. That's काय म्हणतो? Conjugate. So what is the condition? In case of a DC network, what should be the condition for maximum power transfer? Load resistance equals to load resistance equals to Thevenin resistance, and या ठिकाणी load impedance equals to source impedance. This is the condition for what? Maximum power transfer in case of AC circuit and in case of DC circuit. Now in case of AC circuit, again here is a impedance means what? Z equals to under root of what, sir? R square plus XL square. What is the meaning of XL? XL equals to what, sir? XL equals to 2 pi FL. Means here the role is frequency. Now in case of a DC, concentrate. See, in case of AC, what should be the impedance? Z equals to under root of R square plus XL square.
What is the meaning of XL 2 pi FL? Means here is a frequency. But in case of DC, what should be the impedance? What? Only you have to remember that impedance as a resistance. Kya? Impedance as a resistance, because in case of DC, frequency is 0, inductive reactance is 0, only resistance is remaining. So concentrate. See. Understand? समजतंय सगळ्यांना? समजतंय सगळ्यांना? एकदा कमेंट करून कळवा. यस, ठीक आहे. एकदा कमेंट करून कळवा बरं. चला तुमच्या कमेंट बघतो. समजतंय कशा पद्धतीने क्वेश्चन डिझाइन होऊ शकतो? समजतंय? यस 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 यस. गुड. इट्स डिफिकल्ट. ओके, कॉन्सन्ट्रेट. सी नाउ नेक्स्ट क्वेश्चन कसा येऊ शकतो? सपोज या ठिकाणी एक इक्विव्हॅलंट सर्किट दिलं. काय दिलं? फाइंड इक्विव्हॅलंट ऑफ, फाइंड इक्विव्हॅलंट रेजिस्टन्स, इक्विव्हॅलंट इंडक्टन्स आणि इक्विव्हॅलंट कॅपॅसिटन्स. दिसायला सिंपल दिसतंय. सर्किट कॉम्प्लिकेटेड आल्याच्या नंतर काय करायचं कळत नाही. त्यावेळेस आपल्याला करंट डिव्हिजन रूल, व्होल्टेज डिव्हिजन रूल वर क्वेश्चन येण्याची दाट शक्यता असते, किंवा by using current division rule, CDR. What is the meaning of CDR? Current division rule. Current division rule आणि VDR. VDR म्हणजेच काय? Voltage division rule. What is the why it is used current CDR and VDR? काय यूज करतो CDR VDR? यूज करण्यामागचा पर्पज काय? तर ओके, CDR VDR चं मिनिंग काय? करंट डिव्हिजन रूल आणि व्होल्टेज डिव्हिजन रूल. या करंट डिव्हिजन रूल आणि व्होल्टेज डिव्हिजन रूलचा यूज करून आपण या ठिकाणी काय करू शकतो रे? जाणाऱ्या रिस्पेक्टिव्ह ब्रांच मधून जाणारा करंट फाइंड करू शकतो. सपोज आपल्याकडे सिंपल नेटवर्क आहे. दिस इज द रेजिस्टन्स R1, दिस इज द रेजिस्टन्स R2, and now here is a what? Source, DC source. Here is the total voltage V, total voltage as V, and here is a V1 and here is a V2. So how to find V2? Concentrate everyone. What is the VDR? VDR काय सांगतो? आपला voltage division rule काय सांगतो? What is the voltage across V1 resistance? Means voltage across R1 resistance. VR1 equals to what should be the drop across voltage? What should be the drop across the resistance R1? Voltage drop across the resistance R1 as a total voltage V into ज्या रेजिस्टन्स मध्ये अक्रॉस ड्रॉप फाइंड करायचा आहे तो रेजिस्टन्स डिवाइडेड बाय इक्विव्हॅलंट R1 plus R2. This is known as the voltage division rule. And what is the meaning of current division rule? CDR. करंट डिव्हिजन रूल म्हणजे काय? या ठिकाणी माझा रेजिस्टन्स आहे I1, या ठिकाणी रेजिस्टन्स आहे I2, इकडे येणारा टोटल करंट आहे I, इकडे येणारा टोटल करंट आहे I, म्हणजे या ब्रांच मधून जाणारा करंट IR1, या ब्रांच मधून जाणारा करंट IR2. हाऊ टू फाइंड IR1? टोटल करंट. IR1 मीन्स व्हॉट? IR means what? Current flowing through R1 resistance at total current I into त्या रेजिस्टन्सच्या ऑपोजिट रेजिस्टन्स कुठला आहे? R2 डिवाइडेड बाय व्हॉट सर? डिवाइडेड बाय R1 प्लस R2. अशा पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन डिझाइन होऊ शकतो. इक्विव्हॅलंट R इक्विव्हॅलंट फाइंड करायला विचारू शकतात. L इक्विव्हॅलंट मीन्स इंडक्टन्स इक्विव्हॅलंट फाइंड करायला विचारू शकतात. कॅपॅसिटन्स इक्विव्हॅलंट फाइंड करायला विचारू शकतात, किंवा एक असा नेटवर्क देतील फाइंड करंट फ्लोविंग थ्रू. कसा क्वेश्चन येऊ शकतो? फाइंड करंट फ्लोविंग थ्रू. करंट फ्लोविंग थ्रू व्हॉट सर? करंट फ्लोविंग थ्रू 5 ओहम रेजिस्टन्स. 5 ओहम रेजिस्टन्सच्या अक्रॉसचा करंट फाइंड करायला जर विचारलं आणि तुम्हाला सपोज या ठिकाणी अशा पद्धतीचं नेटवर्क दिलं आणि या ठिकाणी तुमच्याकडे व्होल्टेज सोर्स अप्लाय केला आणि या ठिकाणी जर आपल्याकडे करंट सोर्स असेल R1, R2 and this is a 5 ohm resistance, तर कशा पद्धतीने करंट, दिस इज द करंट सोर्स, दिस इज द व्होल्टेज सोर्स, कशा पद्धतीने फाइंड करू शकतो याचा वापर केला जातो. कुठला सुपरपोजिशन थेरम. कुठला थेरम यूज करून? सुपरपोजिशन थेरम यूज करून या केस मध्ये तुम्हाला करंट डिव्हिजन रूल आणि व्होल्टेज डिव्हिजन रूलचा वापर करून त्या ठिकाणी आपण फाइंड करू शकतो. व्हॉट इट? अंडरस्टँड एव्हरीवन?
समजतंय क्वेश्चन कशा पद्धतीने फ्रेम होऊ शकतात? तुमच्या जे काही अपकमिंग येई एक्झाम आहे त्या येई एक्झामला कशा पद्धतीने क्वेश्चन फाइंड होऊ शकतात किंवा कशा पद्धतीने क्वेश्चन तुमचे डिझाईन होऊ शकतात, तर हे अशा पद्धतीने क्वेश्चन डिझाईन होऊ शकतात. व्हॉट इट नाउ? ओके, अशा पद्धतीने क्वेश्चन येईल. नेक्स्ट क्वेश्चन सर कशा पद्धतीने येऊ शकतो? नेक्स्ट क्वेश्चन कशा पद्धतीने येऊ शकतो? हे होते तुमचे नेटवर्क अनालिसिस वरचे क्वेश्चन. नेटवर्क अनालिसिस मधनं मी जे आतापर्यंत सांगितलं याच्या बाहेर, या पॅटर्नच्या बाहेर तुमचा क्वेश्चन जाणार नाही. जागा 390 आहे, त्यामुळं अभ्यास करताना व्यवस्थित कॅल्क्युलेटिव्ह स्टडी करायचं. व्हॉट इट? चला, एव्हरीवन गिव्ह थम्स अप इन कमेंट सेक्शन, देन वी विल मूव अहेड. कॉन्संट्रेट फास्ट. चलो कमेंट फास्ट. चला कमेंट करा. चला कमेंट. तुम्ही जर लाईव्ह जास्त राहिलात तर मला एनर्जी येणार आहे. तुम्ही जर लाईव्ह कमी राहिलात तर माझी एनर्जी ऑटोमॅटिक लॉस होणार आहे. चला चला पटापट पटापट. हा, इलेक्ट्रोस्टॅटिक मॅग्नेटिक सर्किट ते बेसिक मध्ये येतं. बेसिक मध्ये येतं विवेक, ते बेसिक मध्ये येतं. सगळं आहे पुढे घेतलेलं आहे, काळजी करू नका. वेट करा, 50 क्वेश्चन झाल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही. येस, ओके, चलो. नेक्स्ट बघा, पॉवर सिस्टम वरनं कशा पद्धतीने क्वेश्चन येऊ शकतो. पॉवर सिस्टम मधून काल सांगितलं बाळांनो, कुठला? कोरोना लॉस. व्हॉट इज द कंडिशन फॉर कोरोना लॉस? Violet glow, hissing noise, production of ozone. What is the meaning of corona loss? Violet glow, hissing noise, and production of ozone. It known as what? Corona loss. But sir, what should be the formulas for corona loss? There are two voltages are responsible for corona loss. Which one? Sir, disruptive critical voltage and visual voltage. We already discussed now. Yes, concentrate. See, sir, what is the corona loss? While means याचा सांगण्याचा पर्पज काय की याच्यावर आयदर थिअरी क्वेश्चन डिझाईन होईल किंवा न्यूमेरिकल क्वेश्चन डिझाईन होईल. ट्रान्सकोच्या पेपर मध्ये शुअरली 100% गॅरंटी न्यूमेरिकल तुम्हाला विचारलं जाते. काय विचारलं जाईल? न्यूमेरिकल तुम्हाला ट्रान्सकोच्या पेपरला न्यूमेरिकल विचारल्या जाईल. सो तशा पद्धतीने तुम्ही प्रिपेअर राहा. न्यूमेरिकल कशा पद्धतीने विचारलं जाईल तर लक्षात घ्या. कोरोना लॉस PC इक्वल्स टू 242.2 divided by del in bracket F plus 25 under root of what? D by R. Next, VPH minus VDR bracket square into 10 raised to minus 5 kilowatt per kilometer per phase. From this entire formula, we remember only this. Corona loss directly proportional to what? F plus 25. Sir, what is the delta? Delta means air density factor 3.92 into B divided by 273 plus T. What is the meaning of B? B, it is the barometric pressure. T is the temperature. Okay, B is the barometric pressure, T is the temperature. हा directly formula आलता महाट्रान्सको 2018 ला. Directly formula exam ला आला होता. Okay, next from that we conclude that corona loss also directly proportional to VPH minus VDR bracket square. What is the meaning of VDR? Disruptive critical voltage. What is the meaning of VDR? Disruptive critical voltage. Concentrate. What is it? What should be the formula for disruptive critical voltage? It is the minimum voltage at which corona starts occurring. What is the meaning of disruptive critical voltage? M0, G0, del 0 R, ln D by R. ln D by R. This is the formula for disruptive critical voltage. From the disruptive critical voltage, what is the? This is the disruptive critical voltage. This is the air density factor. This is the smoothness of surface. M0 means smoothness of surface. Surface किती smooth आहे त्या surfaceच्या smoothness factor असतो. For a stranded conductor, it will be varies from 0.82 to 0.87. And for solid conductor or smooth conductor, which one? Smooth conductor 0.92 च्या रेंज मध्ये काय करतो हा व्हॅरी करतो. इट मीन्स जेवढा कंडक्टरचा सरफेस स्मूथ असेल, जेवढा कंडक्टरचा सरफेस स्मूथ असेल तेवढा कोरोना लॉस या ठिकाणी काय होणार आहे?
कमी होणार आहे. कारण का लक्षात घ्या, जेवढा कंडक्टर खरबुडा असेल, रफरफ असेल, तेवढा त्याचा स्मूथनेस फॅक्टर कमी असेल. जेवढा स्मूथनेस फॅक्टर कमी तेवढा व्हीडीआर कमी. जेवढा व्हीडीआर कमी बाळांनो, होल रेशो विल बी इन्क्रीजेस. इट मीन्स कोरोना लॉस इन्क्रीजेस. काय सांगतो? लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. काय सांगितलं? जर कंडक्टरचा स्मूथनेस फॅक्टर, इट मीन्स इट इज अ स्टँडर्ड कंडक्टर ना, yes or no? Yes sir. But the smoothness factor for standard conductor, it varies from 0.82 to 0.87. It varies from 0.82 to 0.87 na, so it is standard conductor. It means m0 will be less na as compared to smooth conductor. As compared to smooth conductor, m0 will be less na. If m0 is less means what? Disruptive critical voltage less. If disruptive critical voltage less means what? If disruptive critical voltage less means what? हा VDR कमी, होल मायनस हा काय होणार आहे? जास्त होणार आहे. म्हणजेच काय? कोरोना लॉस विल बी इन्क्रीजेस. फ्रॉम दॅट वी कन्क्लूड दॅट डिस्रप्टिव्ह क्रिटिकल व्होल्टेजला कोरोना लॉस या ठिकाणी कसा प्रोपोर्शनल असतो? तर या पद्धतीने प्रोपोर्शनल असतो. गॉट इट? अंडरस्टँड? एकदा त्याला कमेंट सेक्शन मध्ये कळवा. समजतंय तुम्हाला शिकवलेलं? समजतंय तुम्हाला शिकवलेलं बाळांनो? ओके, एकदा कमेंट करून सांगा समजतंय. एकदा कमेंट करून सांगा रे, म्हणजे मला अजून पुढच्या टॉपिकला मूव्ह होता येईल. येस, चलो कॉन्सन्ट्रेट. सी नेक्स्ट. काय कोरोना लॉसवर क्वेश्चन कसा येईल? सर सर व्हिज्युअल व्होल्टेज सांगा की. हो सर, व्हिज्युअल व्होल्टेज मीन्स इट इज द व्होल्टेज ॲट विच कोरोना ग्लो विल बी विजिबल. कोरोना काय होईल? विजिबल होईल. याला म्हणतो व्हिज्युअल व्होल्टेज, विच इज इक्वल्स टू एम नॉट जी नॉट डेल नॉट आर ln of d by r का डायरेक्टली नो, नॉट ln of d by r. 1 plus 0.3 under root of r into d into ln of d by r, not a r dash. This is the visual voltage. And for upcoming AE exam point of view, ratio of visual voltage to disruptive critical voltage always greater than 1. Important question या ठिकाणी डिझाइन केला जाईल. किती फॅक्टरने जास्त असतो? 1 plus 0.3 under root of r into d. एवढ्या फॅक्टरने काय असतो? तो मोठा असतो. दिस इज द. यस, चला कमेंट करा रे पटपट. चला चला कमेंट करा पटपट. गॉट इट? असे मॉडेल पेपर जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट करायला कमी पडता कामा नये. कमेंट पाहिजे मला. मी फक्त तुमच्याकडनं मॅक्सिमम लाईव्ह मागतोय आणि कमेंट मागतोय, बस. बाकी माझं शिकवायचं काम मी करतोय. ओके, कॉन्सन्ट्रेट. सी येस, अंडरस्टँड. येस, मॉडेल पेपर भेटतील, काही काळजी नका करू. मॉडेल पेपर भेटतील, पण तुम्ही मॉडेल पेपर सारखा रिस्पॉन्स केला पाहिजे. लाईव्हचा आकडा बघा किती कमी आहे. एवढ्या कमी लाईव्ह मध्ये शिकवायला मला परवडत नाही. मी शिकवणार नाही एवढ्या कमी लाईव्ह मध्ये. आय वॉन्ट लाईव्ह मिनिमम 200. कमीत कमी 200 तरी लाईव्ह पाहिजे की नाही रे? पाहिजे का रे? तुम्ही सांगा बरं. ओके, कॉन्सन्ट्रेट. सी कॉन्सन्ट्रेट. सी नेक्स्ट क्वेश्चन कशा पद्धतीने येऊ शकतो? कोरोना लॉस और न्यूमेरिकल. सर सांगितलंच नाही तुम्ही. और मी सांगतो ना, हा जो पेपर असेल ना, याची रिप्लिका पडेल तुमच्या येणाऱ्या ट्रान्सको 2023 ला. याच पेपरची रिप्लिका पडेल. तुम्ही ठरवा, तुम्हाला करायचं तर करा, नाही करायचं तर नका करू, सोडून द्या, काही प्रॉब्लेम नाही. पण लक्ष द्या, तुम्हाला विचारतील काय कोरोना लॉस काय येईल? 50 हर्ट्झ फ्रिक्वेन्सी साठी कोरोना लॉस समथिंग आहे. सपोज 2 किलोवॅट, 3 किलोवॅट, 4 किलोवॅट. फाइंड 60 हर्ट्झ फ्रिक्वेन्सी साठी कोरोना लॉस किती? नेक्स्ट, एसी कोरोना लॉस आणि डीसी कोरोना लॉसचा फॉर्म्युला बघा. लक्षात घ्या, कोरोना लॉस इन एसी directly proportional to what sir? F into 25 na. Yes sir, F into 25. From that, now in India frequency equals to 50 hertz na. Yes or no? Yes sir. So corona loss in AC equals to 50 plus 25, which is equals to 75 na. Yes or no? Yes sir. Now corona loss in DC, in case of DC, what sir? F plus 25 na. Yes or no? Yes sir. But in case of DC, frequency must be 0. See, frequency is 0. What should be the corona loss in DC? Equals to 25 only. Now, important question.
ratio of corona loss in AC to the ratio of corona loss in DC. What should be the 3:1 important question upcoming AE exam point of view? Upcoming AE exam point of view. This is the important question. Concentrate. See. Now, this is all about the corona loss. कशा प्रकारे question येऊ शकतो corona loss like this. घ्यायचं next. Now, effect वर skin effect वर question येऊ शकतो. Proximity effect वर question येऊ शकतो. Parenty effect वर question येऊ शकतो. And how to minimize this effect? What is the meaning of skin effect? पहिला घ्या कुठला skin effect. Skin effect. Skin effect म्हणजे काय? This is the conductor. Current crowded at the surface of conductor. I सांगितलं मी what is the meaning of skin effect? Current crowded at the surface of conductor. करंट काय होईल? कंडक्टरच्या सरफेसला जास्त प्रमाणात क्राउड करेल. करंट क्राउडेड ॲट द सरफेस ऑफ कंडक्टर. सरफेस मीन्स स्किन. करंट क्राउडेड ॲट द सरफेस ऑफ कंडक्टर नोन ॲज द व्हॉट्स आर स्किन इफेक्ट. यालाच काय म्हणतो मी? याला म्हणतो मी स्किन इफेक्ट. तर सरफेसला का करंट जातो? बिकॉज now inside a conductor internally there will be a more reactance. If internal reactance will be more, means what? Opposition to current will be more. Current la opposition internally जास्त असतं म्हणून current tries to move outward surface. current काय होतो? सरफेस कडे ट्राय करतो, मूव्ह होण्याचा ट्राय करतो म्हणून करंट या ठिकाणी सरफेसला क्राउड करतो. स्किन इफेक्ट डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ए म्यू आर एफ. From that we conclude that skin effect also directly proportional to frequency. Skin effect directly proportional to what? Skin effect directly proportional to frequency. Skin effect directly proportional to frequency. Now question on skin effect or question kasa येईल? There are two lines. One is the communication line. There are two lines. One is the communication line and another is the power transmission line. कुठली लाईन? पॉवर लाईन. मला सांगा रे स्किन इफेक्ट कुठल्या जास्त होईल? सर कम्युनिकेशन लाईन मीन्स कॅरियर फ्रिक्वेन्सी. दिस फ्रिक्वेन्सी इन द रेंज ऑफ मेगाहर्ट्ज और गीगाहर्ट्ज. बट इन पॉवर लाईन फ्रिक्वेन्सी ओनली 50 हर्ट्ज. and now स्किन इफेक्ट डायरेक्टली प्रोपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी ना. ज्याची फ्रिक्वेन्सी कमी तिथे स्किन इफेक्ट कमी. म्हणजे स्किन इफेक्ट इन कम्युनिकेशन लाईन will be more than the skin effect as compared to power line. Got it? समजतंय? सगळ्यांना समजतंय का? एकदा कमेंट करून कळवा फास्ट. ओके चला नेक्स्ट क्वेश्चन कशा पद्धतीने येईल लक्ष द्या. हा होता स्किन इफेक्ट. व्हॉट इज द मीनिंग ऑफ पेरेंट प्रॉक्सिमिटी इफेक्ट? मोर डॉमिनेटिंग इन केस ऑफ केबल. हा प्रॉक्सिमिटी इफेक्ट मोर डॉमिनेंट असतो कुठल्या केसमध्ये? केबलच्या केसमध्ये. नेक्स्ट पेरेंटी इफेक्ट. पेरेंटी इफेक्ट म्हणजे काय? व्हॉट इज द कंडिशन फॉर पेरेंटी इफेक्ट? कॉन्सन्ट्रेट. पेरेंटी इफेक्ट. व्हॉट इज द मीनिंग ऑफ पेरेंटी इफेक्ट? ॲट नो लोड or we can say that either light load condition. काय सांगितलं? at no load or we can say that at a light load condition. कुठली condition? at no load or light load condition. Important condition first. What is the condition? What is the condition for parent effect? At no load or either at light load condition. Receiving end voltage is greater than the sending end voltage. काय सांगितलंय? Receiving end voltage is greater than the sending end voltage. This phenomena is known as the Ferranti effect. तर चांगला आहे ना रिसिव्हिंग एंड व्होल्टेज जास्त भेटतं आपल्याला जास्त व्होल्टेज पाहिजे. नो, इट विल डॅमेज द स्विच गिअर इक्विपमेंट्स. जे सीटी पीटी आहे, जे सर्किट ब्रेकर्स आहेत, व्हॅक्युम सर्किट ब्रेकर असेल किंवा SF6 सर्किट ब्रेकर असेल, जे काही सर्किट ब्रेकर आपण यूज करतो ते सर्किट ब्रेकर एका एंटायर रेंजला, एका डिझायर रेंजला डिफाइन केले जातात, मॅन्युफॅक्चर केले जातात. पण जर रिसिव्हिंग एंड व्होल्टेज जर जास्त असेल सेंडिंग एंड व्होल्टेज पेक्षा
the system will be lapsed and there will be a no use of switchgear equipments. काय होतील ते डॅमेज होतील. switchgear equipment काय होतील डॅमेज होतील. म्हणून लक्षात घ्या फॅरंट इफेक्ट म्हणजे काय at no load or light load condition receiving end voltage is greater than sending end voltage. ना नेक्स्ट तर अजून कशा पद्धतीने क्वेश्चन या ठिकाणी डिझाइन होऊ शकतो. सपोज दिस इज द ट्रान्समिशन लाईन ना, दिस इज द ट्रान्समिशन लाईन. सो कॉन्सन्ट्रेट सी दिस इज द ट्रान्समिशन लाईन. in that transmission line here is the resistance, inductance and shunt मध्ये capacitance. In case of medium transmission line we consider only capacitor, but in case of long transmission line consider RLCG, resistance, inductance, capacitance as well as conductance. Now recently जे ट्रान्सको एक्झाम झाली त्या क्वेश्चन आला होता which of the following parameter is neglected in transmission line. ओनली सिंपल असा क्वेश्चन होता. ज्यांनी जास्तच अभ्यास केला त्यांनी थोडासा वेगळा शोध लावला आणि वेगळंच आन्सर लिहून आले. ओके सो नाउ कॉन्स्टंट दिस इज द रेजिस्टन्स R, inductance, capacitance. Here is the sending end voltage. Now here is the receiving end voltage. Sir, what should be the condition for parent effect? Condition for parent effect it will be at no load or we can say that at light load condition. कुठला condition? At no load or light load condition. Sir, how to minimize this parent effect? We connect one shunt reactor. काय कनेक्ट करतो? शंट रिएक्टर कनेक्ट करतो. काय करतो रे शंट रिएक्टर. वी कनेक्ट वन शंट रिएक्टर. शंट रिएक्टर अक्रॉस कनेक्ट करतो. कुठं कुठं रिसिव्हिंग एंडला, नॉट सेंडिंग एंडला. रिसिव्हिंग एंडला शंट रिएक्टर कनेक्ट करतो. सर त्या शंट रिएक्टरची व्हॅल्यू किती? शंट रिएक्टर x इक्वल्स टू b upon 1 minus a. So what is the meaning of b? What is the meaning of a? Now here is the transmission line. Here is the resistance, inductance as well as capacitance C. Here is a VR, here is a VC. What should be the parameters for sending end voltage? Vs equals to AVR plus BIR and IS equals to CVR plus DIR. काय सांगितलं मी? Vs equals to AVR plus BIR and IS equals to CVR plus DIR. This is the ABCD parameters for transmission line. This is the ABCD parameters for transmission line. For upcoming AE exam point of view, in case of a short transmission line, we consider only resistance and inductance, no doubt. We don't consider capacitance here. Sir, what should be the product of frequency into length less than 400? What is the meaning of this? Wavelength. What is the wavelength? Means product of frequency into length less than 400 assault. That line is known as what, sir? Short transmission line. Suppose here frequency at the 500 hertz. Suppose frequency at a 500 hertz and length as a 10 kilometer. Now define this line at work, or we can say that this line is classified in which category? Now frequency is given now, length is given now. So don't consider on the basis of length. Multiply length into frequency, which is equals to 5,000. And the 5,000 greater than 4,000 na, yes, so this line comes under the category of medium transmission line. This line comes under the category of medium transmission line. If this line comes under the category of medium transmission line, it means, sir, what is the range for medium transmission line? Product of frequency and length in between 4,000 to 10,000. 4,000 ते 10,000 च्या मध्ये रेंज असेल तर त्याला म्हणतो काय? त्याला म्हणतो काय? या ठिकाणी मीडियम ट्रान्समिशन लाइन. What is the definition of wavelength, sir? Sir, तुम्ही wavelength बोलले. What should be the definition of wavelength? Wavelength represented by aggregate letter lambda equals to 2 pi by beta. What is the meaning of wavelength? It is the distance required to cover a 360-degree phase shift or 2 pi phase shift. It is the what concentrate? It is the distance required to cover what? 360-degree phase shift. 360-degree phase shift असेल किंवा or either this distance required to cover a 2 pi radian एवढा distance कव्हर करण्यासाठी लागलेला टाइम म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय म्हणता येईल? वेवलेंथ असं म्हणता येईल. मित्रांनो, हे कंटेंट जर तुम्हाला खरंच व्यवस्थित ओके वाटत असतील, तुम्हाला वाटत असेल याच्यातनं काहीतरी 100% आपल्याला भेटू शकतं आणि 100% नक्कीच चांगलं काहीतरी भेटतंय, तर सेशनला लाईक करा, सेशनला शेअर करा. ओके, गॉट इट? समजतंय कशा पद्धतीने क्वेश्चन येऊ शकतो ना? कॉन्सन्ट्रेट. सी, दिस इज द लॉन्ग
या एबीसीडी पॅरामीटर मधला बी डिवायडेड बाय 1 मायनस ए एवढ्या ओहमचा रिॲक्टन्स लागेल. सर तुम्ही म्हणतात नो लोड किंवा लाईट लोड कंडिशन रिसिव्हिंग एंड व्होल्टेज ग्रेटर दॅन सेंडिंग एंड व्होल्टेज. व्हॉट इज द रिसिव्हिंग एंड व्होल्टेज और व्हॉट वी कॅन से दॅट व्हॉट शुड बी द रिसिव्हिंग एंड व्होल्टेज VR इक्वल्स टू सेंडिंग एंड व्होल्टेज डिवायडेड बाय एबीसीडी पॅरामीटर मधला ए. एबीसीडी पॅरामीटर मधले डायरेक्टली फॉर्म्युला तुमच्या एक्झामला धडकू शकतात. सो रिमेंबर दिस वन. Now, in case of short transmission line, we consider only resistance and inductance. Okay, so what should be the parameter for short transmission line? 1Z01 Transco 2000, Transco 2022. Recent झालेल्या एक्झामला आलेला क्वेश्चन. What is the condition of symmetricity, reciprocity? A equals to 2. It means the line is a symmetrical network, and AD minus BC equals to 1. It means line is a reciprocal network. Line is a reciprocal network. या टाइपचे क्वेश्चन तुम्हाला डायरेक्ट एक्झामला भेटतात. आणि जर तुम्हाला असे कंटेंट तुमच्या एक्झाम साठी पाहिजे असेल मित्रांनो तर वेळ घालवू नका. आत्ताच वेळ तुमच्याकडे खरंच खूप कमी आहे. कधीही एक्झाम हो म्हणजे 2 महिन्याच्या आत एक्झाम 100% होणार आहे. तो तुमच्यासाठी हा कोर्स स्पेशली लॉन्च केलेला आहे. अशाच टाइपचे कंटेंट संपूर्ण सब्जेक्टचे रिव्हिजन त्यांचे MCQ रेकॉर्डेड फॉर्म मध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. मधून मधून मी येतच राहील तुमचे असे मॉडेल पेपर घेऊन. चला समजते सगळ्यांना. एकदा कमेंट करून कळवा बरं. चला फटाफट. अरे अभिजित चौधरी किती मेसेज. अभिजित चौधरी लक्ष दे ना बेटा. हा काय गरज आहे का एवढे मेसेज करायचे. कामाचे मेसेज करा ना. तुमच्यासाठीच तर उभा आहे मी. तुमच्यासाठीच तर उभा आहे मी. ओके ठीक आहे काही प्रॉब्लेम नाही. फीज खूप जास्त आहे. कंटेंट पण तसे मित्रा कंटेंट पण तसेच आहे. सो कॉन्सन्ट्रेट सिरियस लक्ष द्या. या ठिकाणी क्वेश्चन कशा पद्धतीने येऊ शकतो अजून सांगितलं. स्किन इफेक्ट, फेरंट इफेक्ट, प्रॉक्सिमिटी इफेक्ट, लॉसेस वर क्वेश्चन या ठिकाणी डिझाईन होऊ शकतात. या पद्धतीने क्वेश्चन तुम्हाला डिझाईन होऊ शकतात. नाव नेक्स्ट क्वेश्चन कशा पद्धतीने येऊ शकतो. पॉवर सिस्टम मधून आलास तर GMD GMR geometric mean distance, geometric mean radius, geometric mean distance, geometric mean radius. Suppose these two conductor bundle together. काही डेरिवेशनची गरज नाही. कोणी डेरिवेशन देत असेल तर डेरिवेशनचा विचार करू नका. So this is the radius R. So what is the GMR for two conductor? Under root of R into D. D means what? Separation distance, not a diameter. Okay, now in case of three conductor, if suppose three conductor bundle together, suppose this three conductor bundle together, this is the D1, this is again DD, and here is a 2D, and here is the radius R. So what should be the GMR? GMR equals to square root of R into D square. R into D square. Suppose 4 conductor bundle together. Suppose 4 conductor bundle together. तर तुम्हाला या ठिकाणी GMR विचारला 1.0 R under root R into D cube. या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्ही GMR लिहिणार आहात. So concentrate. Okay. What is the meaning of bundle conductor? सगळं आपलं डिटेल कोर्स मध्ये आपण GMD GMR सोबत दिलेला आहे. हा टाइम इथं सगळं एक्सप्लेन करण्यासाठी नाही कारण क्वेश्चन फक्त कुठल्या टॉपिक वरून येऊ शकतात हे मी आज तुम्हाला सांगतोय. नेक्स्ट इम्पॉर्टंट अँड 100% शुअरली क्वेश्चन या टॉपिक वर डिझाईन होईल. शॉर्ट ट्रान्समिशन लाईन, मीडियम ट्रान्समिशन लाईन ॲज वेल ॲज लॉंग ट्रान्समिशन लाईनच्या EBCD पॅरामीटर विथ अलॉंग इट्स युनिट सोबत क्वेश्चन येईल. आणि HVDC ट्रान्समिशन लाईन वर सुद्धा तुमचा त्या ठिकाणी मोनोपोलार, बायपोलार, होमोपोलार या ट्रान्समिशन लाईन बद्दल तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. कॉन्सेप्ट ओके. चला हा 1.08 1.09 नो वरी अबाउट दॅट. ओके पाणी पितो. एकदा फक्त मला कमेंट करून कळवा सेशन कसं चाललंय. ओके असतात हे जे काही व्हायरस वगैरे असतात ना ते व्हायरस येणारच आहे.
साहजिकच आहे ते व्हायरस येणं आम्ही एक्सपेक्ट करतो, तसे व्हायरस पाहिजे, पण त्याच्याशिवाय आम्हाला ओरडायला सुद्धा हे होत नाही. काय ब्लॉक करा, ब्लॉक करा. चलो, concentrate. See, short transmission line. In case of short transmission line, see, length up to 80 kilometer, length up to 80 kilometer, we are considering a short transmission line. Product of frequency and length less than 4,000, consider a short transmission line. What is the parameter for short transmission line? 1Z01. ABCD parameter. 1Z01. Is it symmetrical? Yes, sir. A equals to D na. Yes, sir. It is a symmetrical line. And what should be the reciprocal, sir? AD minus BC equals to 1 na. Yes, sir. It is a reciprocal line. What should be the important question? Short transmission line, both symmetrical as well as reciprocal in nature. That's it. Important. Next, sir. Medium transmission line. What should be the medium transmission line? In medium transmission line, there are two lines. Medium transmission line मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नेटवर्क आहे. Either it's a T network, either it's a pi network, either it's a end condenser, either it's a source condenser. Sir, we generally prefer a pi network or T network. We generally prefer a pi network. काय prefer करतो? Generally prefer a pi network. Why not T? First of all, concentrate. What is the parameter for T network? ABCD parameter for T network 1 plus YZ by 2, 1 plus YZ by 2, Z in bracket 1 plus YZ by 4. Question आलेला ट्रान्सफॉल आता आणि Y. Is it symmetrical? Yes, sir. Is it a symmetrical line? Is it reciprocal, sir? Yes, sir. It's a reciprocal also. Now, this is such type of question may be framed. A parameter. Now, this is the B parameter. Now, this is the C parameter. And now, this is the D parameter. Is it A equals to D? Yes, sir. Is it A equals to D? Concentrate. Is it AD minus BC equals to 1? Yes, sir. AD minus BC equals to 1. This line is known as a reciprocal as well as symmetrical line. But why we are not considering T network? Because 100% charging current. 100% charging current. What is the formula for charging current? IC equals to omega CPH VPH. What is the meaning of omega 2 pi F CPH VPH? This is the charging current. Concentrate. Why we are not considering T network? Because 100% charging current achieved at 50% length. 100% charging current 50% length ला achieve होतो म्हणून हा यूज करत नाही. We generally prefer a pi network. What should be the pi parameter? 1 plus YZ by 2. 1 plus YZ by 2. Z. Y in bracket 1 plus YZ by 4. Okay. So, is it symmetrical? Yes, sir. Again, it's a symmetrical line. Is it reciprocal? Yes, sir. Again, it's a reciprocal line. Now, pi network साठी आपण या ठिकाणी 50% charging current, 50% charging current 100% length ला अचीव होतो. काय सांगितलं? Concentrate. See, in case of T network 100% charging current हा 50% length लाच अचीव होतो. ओके. परंतु पाय नेटवर्क साठी काय? तर 50% चार्जिंग करंट हा 100% लेंथ ला अचीव होतो. काय करतो? म्हणून या ठिकाणी जनरली प्रेफर अ पाय नेटवर्क. In case of source condenser, end condenser, it is a symmetrical but not a reciprocal. Sorry, it is a reciprocal but not symmetrical. End condenser as well as source condenser, it is not symmetrical but it's a reciprocal in network. Got it? So या टाइपचे क्वेश्चन्स तुमच्या येणाऱ्या एक्झाम साठी इम्पॉर्टंट असतात. Now question on short transmission line, long transmission line. Okay, important आहे.
त्याचे युनिट्स इम्पॉर्टंट, एबीसीडी पॅरामीटर इम्पॉर्टंट. तुम्हाला एबीसीडी पॅरामीटर वरनं याच्यावरनं क्वेश्चन्स तुमचे फ्रेम झालेले दिसतील. नाव नेक्स्ट, टू पोर्ट नेटवर्क मध्ये या ठिकाणी टू पोर्ट नेटवर्क मध्ये काय बघा कशा पद्धतीने क्वेश्चन या ठिकाणी डिझाइन होत जाईल. दिस इज द टू पोर्ट नेटवर्क, दिस इज द टू पोर्ट नेटवर्क, and in that two port network here is a V1 current I1, here is a current I2 we supply V2. What it now concentrate, see if this is a two port network. Now in this two port network 6 types of parameter will be formed. 6 टाइप चे पॅरामीटर आपण याला फॉर्म करू शकतो. कुठले सर? झेड पॅरामीटर, वाय पॅरामीटर, एबीसीडी पॅरामीटर याला ट्रान्समिशन लाईन पॅरामीटर म्हणतो, एबीसीडी इनवर्स पॅरामीटर म्हणतो. नेक्स्ट सर जी पॅरामीटर, एच पॅरामीटर, हायब्रिड पॅरामीटर. ओके, सो 6 प्रकारचे या ठिकाणी आपण काय करू शकतो? पॅरामीटर डिझाइन करू शकतो. पण क्वेश्चन कशावर येईल? तुम्हाला क्वेश्चन आला झेड पॅरामीटर अँड वाय पॅरामीटर वर. कुठला? झेड पॅरामीटर आणि वाय पॅरामीटर वर क्वेश्चन येऊ शकतो. कुठला? झेड पॅरामीटर, वाय पॅरामीटर वर क्वेश्चन येऊ शकतो. मग बघा झेड पॅरामीटर वर क्वेश्चन कशा पद्धतीने फॉर्म होऊ शकतो? सो V1 अँड I1, V1 इक्वल्स टू काय सर? झेड पॅरामीटर मधला V1 इक्वल्स टू Z11 I1 प्लस Z12 I2. व्हॉट शुड बी द V2? सर Z21 I1 प्लस Z22 I2. This is the V1 and V2. It means V1 and V2 is a function of current I1 and I2 is known as a impedance parameter Z1. Known as a impedance parameter Z1. So now तुम्हाला विचारतील what should be the unit of Z11? Forward transfer impedance का driving point input impedance. So this Z1 is known as what sir? Z11 equals to driving point input impedance. ड्रायव्हिंग पॉइंट इनपुट इम्पिडन्स. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेल कोर्स मध्ये शिकवलेल्या आहेत. त्यामुळे पॅनिक होऊ नका. होता होईल तेवढं तुमचं या ठिकाणी स्टडी प्रॉपर करा आणि ओके होता होईल तेवढा स्टडी करा व्यवस्थित. चला नेक्स्ट क्वेश्चन बघायचा. एव्हरीवन गिव्ह थम्स अप. चला फास्ट क्विक. नेक्स्ट क्वेश्चन बघायचा. अजून 1 तास सेशन चालेल. ओके, आजचा मॉडेल पेपर असेल. अजून तर 50% सुद्धा क्वेश्चन कव्हर नाही झाले. चला एकदा मला कमेंट करा. कंटिन्यू करायचंय ना? ओके, Z11 ला काय म्हणतो, Z12 ला काय म्हणतो, Z22 ला काय म्हणतो, Z21 ला काय म्हणतो, या टाइपचे क्वेश्चन हे मॉडेल पेपर मध्ये तुमचे फ्रेम होऊ शकतात. त्यासाठी मी घेतलेले आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन. लोड फ्लो अनालिसिस मध्ये आयदर न्यूटन रॅप्सन मेथड वर तुम्हाला क्वेश्चन किंवा गॉस सिडल मेथड वर क्वेश्चन. हा येई ट्रान्सकोला 2018 वर पण याचा क्वेश्चन होता आणि 2022 ला पण याचा क्वेश्चन होता. याच्यात अजून एक मेथड आहे फास्ट डिकपल मेथड. या 2022 ला फास्ट डिकपल मेथड वर क्वेश्चन आला होता. ठीक आहे. तर साइज ऑफ जॅकोबियन मॅट्रिक्स कशा पद्धतीने साइज ऑफ जॅकोबियन मॅट्रिक्स फाइंड करू शकतो? 2n - m - 2 इंटू 2n - m - 2 यावर किंवा ट्वाइस PQ प्लस PV इंटू ट्वाइस PQ प्लस PV. इट मीन्स जे काही ट्रान्समिशन लाईन मध्ये वेगवेगळ्या बसेस आहे. देयर आर 3 टाइप्स ऑफ बसेस. किती बसेस आहेत? टाइप्स ऑफ बसेस. पहिली बस कुठली? PV बस. कुठली बस? PV बस. सेकंड वन PQ बस. कुठली बस? PQ बस. आणि तिसरी स्लॅक बस. यालाच म्हणतो कुठली? रेफरन्स बस. This PV bus, this is the known quantity and this is the unknown quantity. In case of a PV bus, now in case of a PV bus, concentrate see, in case of PV bus, P and V are known and Q reactive power and load angle delta are unknown. Now in case of a PQ bus, active power, reactive power will be known and what's the voltage and load angle will be unknown. Now slack bus, P and V, slack bus मध्ये V and delta are known and P and Q are the unknown. This is the important for upcoming AE exam point of view. Okay, this is important for upcoming AE exam.
So important question. PV bus as well as PQ bus. Next, size of Jacobian matrix. How to find number of transmission line? How to find number of transmission line? What is the formula for number of transmission line? काय? ओके, दिस नंबर ऑफ ट्रान्समिशन लाईन कशा पद्धतीने फाइंड करतो. नेक्स्ट आहे वेगवेगळे टाइपचे बसेस कुठले. या बसेस वरनं तुम्हाला येईला क्वेश्चन बघायला भेटेल मित्रांनो. कशावरनं? या येईला बसेस वरनं क्वेश्चन बघायला भेटेल. ते तेवढे तुमच्या कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. नाव कॉन्सन्ट्रेट. नेक्स्ट क्वेश्चन कशा पद्धतीने येऊ शकतो. वेगवेगळे ट्रान्समिशन लाईनचे रिले आहेत. रिले, स्विच गेअर आणि प्रोटेक्शन. लॉंग ट्रान्समिशन लाईनला प्रोटेक्ट करण्यासाठी कुठला, शॉर्ट ट्रान्समिशन लाईनला प्रोटेक्ट करण्यासाठी कुठला, मीडियम ट्रान्समिशन लाईनला प्रोटेक्ट करण्यासाठी कुठला, फेल्युअर ऑफ एक्सायटेशन, अल्टरनेटरच्या फेल्युअर ऑफ एक्सायटेशनला प्रोटेक्शन प्रोव्हाइड करण्यासाठी रिले कुठला, रिएक्टन्स रिले कुठे यूज करतो, त्या रिएक्टन्स रिलेला वेगळं नाव काय, कुठला डायरेक्शनल रेजिस्टन्स ओव्हर करंट रिले, कुठला व्होल्टेज रेजिस्टन्स ओव्हर करंट रिले, या सगळ्या स्टेप बाय स्टेप कन्सेप्ट तुमच्या इलेक्ट्रिकलच्या माहिती पाहिजे. ओके. सो शॉर्ट ट्रान्समिशन लाईनला प्रोटेक्ट करण्यासाठी कुठला रिले यूज करतो, शॉर्ट ट्रान्समिशन लाईनला प्रोटेक्ट करण्यासाठी वी यूज रिएक्टन्स रिले. रिएक्टन्स रिले यूज करतो ना, मग या रिएक्टन्स रिलेला डायरेक्शनल रेजिस्टन्स ओव्हर करंट रिले का, व्होल्टेज रेजिस्टन्स ओव्हर करंट रिले का, त्याचं टॉर्क इक्वेशन काय, त्याचा कुठला रिले यूज करतो, त्याच्या आरएक्स प्लेन मध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी आपला आरएक्स प्लेन मध्ये कशा पद्धतीने ग्राफ ड्रॉ करता येईल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जरा सांगायचं झालंच, लार्ज ऑपरेटिंग एरिया हा शॉर्ट ट्रान्समिशन लाईनच्या रिलेचा असतो. म्हणजेच रिएक्टन्स रिलेचा ऑपरेटिंग एरिया कसा आहे रे, ऑपरेटिंग एरिया ऑफ रिएक्टन्स रिले विल बी मोर. सगळ्यात जास्त ऑपरेटिंग रिले हा या ठिकाणी एरिया हा रिएक्टन्स रिलेचा असतो. बाळांनो, या टाइपचे कॉन्सेप्ट तुमच्या क्लिअर पाहिजे फॉर रिले पॉइंट ऑफ व्ह्यू. मीडियम ट्रान्समिशन लाईनला कुठला रिले, इम्पिडन्स रिले ना. लॉंग ट्रान्समिशन लाईनला कुठला रिले, मोह रिले ना. मग सर याच्यावर क्वेश्चन कसा डिझाइन होईल, आरएक्स प्लेन मध्ये कुठला, आरएक्स प्लेन मध्ये, आरएक्स प्लेन मध्ये अशा पद्धतीचे तुमचे क्वेश्चन डिझाइन होतील आणि तुम्हाला क्वेश्चन विचारतील this is the RX plane, this is the reactance relay, this is the impedance relay, this is the offset moh relay, kutla offset moh relay, and this one becomes a moh relay. Now offset moh relay used for the excitation failure of alternator. जे काही अल्टरनेटरचं एक्सायटेशन फेल्युअर होतं, ते अल्टरनेटरच्या एक्सायटेशन फेल्युअरला प्रोटेक्शन प्रोव्हाइड करण्यासाठी we use a relay. That relay is known as what sir? Which relay? Offset moh relay. Concentrate. Now, sir, गव्हर्नर फेल्युअर झाला, त्या गव्हर्नर फेल्युअरला प्रोटेक्शन किंवा ओव्हर स्पीडिंग पासून कोण प्रोटेक्शन करतं, ओव्हर स्पीडिंग जास्त स्पीडनं अल्टरनेटर फिरायला लागला, त्या ओव्हर स्पीडिंग पासून कोण प्रोटेक्शन करतं, तर ओव्हर स्पीडिंग पासून वॅटमेट्रिक रिले आर यूज टू प्रोटेक्ट द प्रोटेक्शन, प्रोव्हाइड द प्रोटेक्शन अगेन्स्ट द ओव्हर स्पीडिंग. या टाइपचे क्वेश्चन्स तुमचे या ठिकाणी रिले वरनं क्लिअर पाहिजे. शॉर्ट ट्रान्समिशन लाईन, त्यांचे टॉर्क इक्वेशन, कुठल्याला डायरेक्शनल रेजिस्टन्स ओव्हर करंट रिले, कुठला व्होल्टेज रेजिस्टन्स ओव्हर करंट रिले, कुठला व्होल्टेज रेजिस्टन्स डायरेक्शन रिले, या सगळ्या टाइपचे क्वेश्चन्स तुमचे क्लिअर पाहिजे. मोटरसाठी प्रोटेक्शन प्रोव्हाइड करण्यासाठी कुठला रिले, ट्रान्सफॉर्मरला प्रोटेक्शन प्रोव्हाइड करण्यासाठी कुठला रिले, बकॉज रिले आर यूज फॉर इंटरनल फॉल्ट डिटेक्ट करण्यासाठी बकॉज रिले यूज केला जातो. कुठला फॉल्ट, इंटरनल फॉल्ट डिटेक्ट करण्यासाठी बकॉज रिले यूज केला जातो. परंतु एक्सटर्नल फॉल्ट प्रोव्हाइड करण्यासाठी किंवा एक्सटर्नल फॉल्ट डिटेक्ट करण्यासाठी मर्ज प्राइस प्रोटेक्शन स्कीम किंवा डिफरन्शियल रिले आपण त्या ठिकाणी यूज करतो. या टाइपचे कॉन्सेप्ट तुमच्या क्लिअर पाहिजे. हे सगळ्याचे सगळे या ठिकाणी कॉन्सेप्ट आपण या बॅच मध्ये दिलेले आहे. मित्रांनो, ज्यांना खरंच जे बॅच परचेस करायची अजूनही वेळ गेलेली नाही, बॅच परचेस करायची असेल तर इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन प्ले स्टोर वरून डाउनलोड करा. त्यामध्ये तुम्हाला हा MSCB मधला महाट्रान्सकोतला जे की सगळ्यांचं स्वप्न असतं महाट्रान्सको मध्ये जॉब करावा, ते तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. कॉन्सेप्ट. नाउ नेक्स्ट क्वेश्चन, सर्किट ब्रेकरवर क्वेश्चन डिझाइन होईल.
सर सर्किट ब्रेकरचे मेकिंग कॅपॅसिटी, ब्रेकिंग कॅपॅसिटी ऑलवेज एक्सप्रेस इन अ पीक व्हॅल्यू, बट ब्रेकिंग कॅपॅसिटी एक्सप्रेस इन आरएमएस व्हॅल्यू. कुठली व्हॅल्यू? आरएमएस व्हॅल्यू. मेकिंग कॅपॅसिटी इक्वल्स टू 2.55 टाइम्स सिमेट्रिकल ब्रेकिंग कॅपॅसिटी. व्हॉट इज सर? मेकिंग कॅपॅसिटी इक्वल्स टू 2.55 times symmetrical breaking capacity. And symmetrical breaking capacity equals to 1.6 times of asymmetrical breaking capacity. या टाइपचे क्वेश्चन तुम्हाला अपकमिंग येई एक्झाम साठी इम्पॉर्टंट. मेकिंग कॅपॅसिटी ऑलवेज एक्सप्रेस इन पीक व्हॅल्यू, ब्रेकिंग कॅपॅसिटी ऑलवेज एक्सप्रेस इन आरएमएस व्हॅल्यू. सो सर्किट ब्रेकरचे या ठिकाणी प्रॉब्लेम येण्याची शक्यता कमी आहे. इंजिनिअरिंग सर्व्हिसेसला जनरली प्रॉब्लेम येतात. ईएसए मध्ये बघितलं तर एका क्वेश्चनचा आन्सर 35 आणि एका 89 आन्सर आहे समथिंग काहीतरी. इंजिनिअरिंग सर्व्हिसेस जर बघितले तर ओके, या टाइपचे क्वेश्चन तुम्हाला येणाऱ्या एक्झामला फ्रेम होते. नाउ नेक्स्ट, what should be the percentage bias ratio? What is the meaning of percentage bias ratio? NR by NO. It means number of turns on restraining coil to the number of turns in operating coil. याच्यावरनं bias ratio define केला जातो. I1 minus I2 divided by I1 plus I2 divided by 2. This is known as the bias ratio for a good relay. Bias ratio varies between 5 to 12. रियल वादवामध्ये क्वेश्चन दिसेल. Bias ratio varies between 5 to 12 या रेंज मध्ये तुमचा बायस रेशो हा व्हॅरी करतो. सगळ्या प्रकारच्या कन्सेप्ट तुम्हाला या ठिकाणी क्लिअर पाहिजे. मित्रांनो, कसं चाललंय सेशन? समजतंय सेशन एकदा मला सगळ्यांनी कमेंट सेक्शन मध्ये कळवा. सुपर सेशन सर. थँक्यू अविनाश, थँक्यू संस्कृती, थँक्यू सो मच. येस, कंटिन्यू करायचं का थांबवायचं? सांगा पटपट. जेवढे लाईव्ह तेवढे सगळ्यांनी कमेंट करा पटपट. चला ओके ना, ठीक आहे. उद्याच्या पार्टमध्ये पार्ट सेकंड असेल मॉडेल पेपर. व्यवस्थित डिस्कशन होणं इम्पॉर्टंट आहे. उगाच दिलं म्हणून कुठले क्वेश्चन देण्यात अर्थ नाही. त्यात थोडेसे कॉन्सन्ट्रेशनने तुम्हाला लक्ष देणं इम्पॉर्टंट आहे. ओके, तुमच्यासाठी मॉडेल पेपर मी कंटिन्यू घेऊन येईल, काळजी करू नका. कोणाचे काही डाऊट असतील, शंका असेल तर विचारा. चला आता सेशन एंड करत आहोत आपण. कोणाचे काही डाऊट असतील तर विचारा. अजून 50% क्वेश्चन झाले, फक्त 25च क्वेश्चन झाले. अजून जवळजवळ 25 क्वेश्चन्स आहे. सांगा लवकर. कसा वाटला सेशन? उद्या भेटू ठीक संध्याकाळी 6 वाजता परत याच ऍक्शन मोड मध्ये, याच एनर्जीने, एवढ्याच एनर्जीने. उद्या संध्याकाळी ठीक 6 वाजता परत मॉडेल फर्स्ट पेपरचा पार्ट 2 अपलोड होईल युट्यूबवर. चला, धन्यवाद. थँक्यू सो मच. कीप स्टडिंग. एवढी मेहनत करा की सिलेक्शन झालं पाहिजे. व्हॉट्सअप वगैरे सगळ्या गोष्टी बंद करा. अननेसेसरी टेलिग्रामवर टाइमपास करत बसू नका. युट्यूबवर, इंस्टाग्रामवर रील्स बघत बसू नका. त्याचा युटिलाइज, त्या टायमाचा युटिलाइज तुम्ही एकदा सिलेक्शन झालाय की तेच करायचंय, रील्सच बघायच्यात, युट्यूबवरच पडून राहायचं कंटिन्यू. ओके, तो स्वतःचं भवितव्य सिक्युअर करा. उद्या भेटूयात ठीक 6 वाजता. मॉडेल पेपर 1 चा पार्ट 2 घेऊ. चलो, थँक्यू सो मच. बाय बाय, टेक केअर. यस.